नमस्कार. गोडवामध्ये मी उमा माणगावकर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत चिकन नगेट्स. तर चला आपण करायला घेऊया चिकन नगेट्स. ह्याच्यात आपण पाव किलो बोनलेस चिकन छोटे छोटे पीस करून घेतले आहेत. त्यात 1-1.5 चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा मिरची पूड, अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा आपण सोया सॉस घातला आहे. हे आपण ह्याला सगळं मॅरिनेट करून 1 तासभर तरी आपण हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. हे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. त्याला 1-1.5 तास झाला आहे. 1.5 तासाच्या वर आपण हे ठेवलं होतं. जेवढं जास्त वेळ तुमच्याकडे असेल तेवढं जास्त मॅरिनेट करून ठेवलं तर जास्त चांगलं लागतं. हे बघा, असे मी तुकडे केले होते हे बोनलेस चिकनचे. हे पाव किलो चिकन आहे. याच्यामध्ये आपण हे मी अंडं फेटून घेतलं आहे 1. त्याच्यामध्ये आपण अर्धं अंडं आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. आपण मिक्स करून झालंय. आता या चिकनला कोट करण्यासाठी आपण हे साहित्य घेतलंय. ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, कॉर्नफ्लोअर आहे आणि हे ब्रेड क्रम्स आहे. ब्रेड क्रम्स तुम्ही विकत मिळतात बाहेर, ते आणू शकता किंवा घरी करायचे असतील तर ब्रेड थोडासा शिळा पाहिजे किंवा तव्यावर गरम करून मग तुम्ही क्रश करून घेतलं तर ब्रेड क्रम्स होतात. ताज्या ब्रेडचे ब्रेड क्रम्स घेऊ नका, ते मऊ पडतात. तर आपण हे मिक्स करून घेऊया. 1 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे ब्रेड क्रम्स, 2 ते 2.5 चमचे. हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण हे चिकनचे नगेट्स जे आहेत ते आपण हे कोट करायचे. चांगलं दाबून दाबून त्याला कोटिंग लावायचं आहे. हे बघा, मी परत सांगते, याला मॅरिनेशनमध्ये मी आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर वाटलेली, मिरपूड, मीठ आणि थोडंसं अर्धा चमचा मिरची पावडर असं सगळं घातलं आहे आणि 1 चमचा सोया सॉस घातला आणि हे लावून 1 ते 1.5 तास मी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. तळायच्या आधी थोडंसं 15-20 मिनटं हे काढून ठेवायचं आणि मग हे कोट करून आता आपण हे फ्राय करून घेऊया. आता आपलं तेल तापत ठेवलं होतं ते तापलं आहे. गॅस मी बारीक केला आहे आणि हे आपण जे कोटिंग त्याला लावलं होतं ते आपण आता फ्राय करून घेऊया. हे बघा, चिकनचे पीस हे साधारणतः एवढे पातळ कापायचे आहेत आणि हे आपलं जे कोटिंग आहे ना हे दाबून दाबून ह्याला लावून घ्यायचं आहे. तर आपण हे तेलात सोडू. आता मी गॅस बारीक केला आहे कारण तेल तापलं आहे आपलं. पण असं पण मध्यम गॅसवर परतून आपण ते फ्राय करायचे कारण ते चिकन पण आहे तर ते शिजलं पाहिजे आपलं. खूप छान असे परतून असं गुलाबी रंगावर फ्राय करून घ्यायचे. हे बघा, चांगली गोल्डन रंग आलेला आहे याला. आता आपण नगेट्स बरोबर 2 डीप तयार करायचे आहेत, 2 सॉस तयार करायचे. त्यासाठी आपण घेतला आहे मेयोनीज,
शेजवान सॉस आणि मस्टर्ड सॉस. तर मी दाखवते आता. याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा मेयोनीज घ्यायचं आहे दोन्ही याच्यामध्ये. याच्यात एक चमचा शेजवान सॉस घालायचा आणि याच्यात एक चमचा मस्टर्ड सॉस घालायचा आणि हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण एकजीव होईपर्यंत मस्टर्ड सॉस आणि मेयोनीज एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं की हे आपलं मस्टर्ड मेयोनीज डिप तयार झालं. तसंच हा आपला शेजवान सॉस आपण या मेयोनीजमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा की आपलं हे दुसरं डिप तयार झालं. चला आता आपण हे नगेट्स जे आपले फ्राय करून तयार आहे, डिप पण तयार आहे, तर आपण आता ते सर्व करूया. आपले चिकन नगेट्स रेडी आहेत 2 डिप्स बरोबर. आणि ते तुम्ही एक पार्टी स्नॅक्स म्हणून किंवा स्टार्टर म्हणून तुम्ही करू शकता. अतिशय छान लागतात. करून बघा आणि मला अभिप्राय कळवा. आणि गोडवा चॅनलवर असंच प्रेम करत राहा. मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली परत भेट होईल अशाच नवीन चटपटीत रेसिपी बरोबर. बाय.